श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर। कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी, नियम आणि अटी लागू। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। शिवसेना प्रवेशानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्गात दाखल झालेल्या राजन तेलींचं सावंतवाडीत जंगी स्वागत झालं। यानंतर राजन तेलींबद्दल आमदार निलेश राणेंनी जुन्या आठवणी सांगितल्या। सन्मान्य तेली साहेब आमच्याकडे आल्यानंतर आमची ताकद निश्चित पद्धतीने वाढली। त्यांचा अनुभव आणि मला तुम्हाला हे सगळ्यांना सांगावं लागेल की राणे साहेब, माझी जेव्हा राजकारणात एंट्री झाली, राणे साहेबांनी सांगितलं तेली साहेबाला की राजन, निलेशला मी तुझ्याकडे देतोय, इथून पुढे जे काय असेल ते तू बघायचं। म्हणजे त्यांचं ते अरेतुरे असल्यामुळे मी तुम्हाला वर्ड टू वर्ड तसं सांगितलं। आणि तेली साहेबांमुळे या जिल्ह्यातले जवळपास 900 गावं मी बघू शकलो, पायाने बघू शकलो, चालून बघू शकलो। लोकांच्या तळागाळापर्यंत राहतात कसे, कोकण काय, तेव्हापर्यंत निवडणूक लढवली नव्हती। आणि या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे वयाच्या 28व्या वर्षी मी खासदार झालो। की कारण का साहेब जेव्हा महाराष्ट्राचं राजकारण करायचे तेव्हा कॅबिनेट मंत्री होते आणि जिल्हा सांभाळायचं काम ह्या सगळ्या मंडळींकडे होतं। तेव्हापासून ते आतापर्यंत तेली साहेब कुठे जरी असले तरी आमचे संबंध, पक्षामध्ये आम्ही कधी तडजोड केली नाही। त्यांनी ज्या पक्षात ते राहिले तिकडे त्यांनी कधी तडजोड केली नाही, आम्ही ज्या पक्षात राहिलो आम्ही तडजोड केली नाही। पण नातं आम्ही कधी तुटू दिलं नाही। किती जरी ताणलं तरी नातं कधी तुटू दिलं नाही। त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या अनुभवाचा, प्रशासनामध्ये त्यांचा जो अनुभव आहे, जे त्यांचा एक्सपिरियन्स आहे, दळवी साहेब जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं टॉप 5 नावं जर तुम्ही काढाल त्याच्यामध्ये एक राजन तेली साहेबांचं नाव लागेल। एवढा प्रशासनाचा अनुभव त्यांना आहे। आमदारकी बघितलेली आहे, निवडणुका लढवलेल्या आहेत। म्हणजे खारेपाटणच्या टोकापासून ते बांद्याच्या टोकापर्यंत असं एकही गाव नसेल जिथे तेली साहेब स्वतः पायानी फिरले नसतील। माणूस, प्रत्येक गावाचं राजकारण वेगळं हे आपल्याला माहिती आहे। प्रत्येक गावामध्ये गटबाजी असते, कुठल्या गटाचा आणि कुठल्या माणसाचा फायदा काय तोटा काय हे तोंडपाठ असणारी व्यक्ती म्हणजे राजन तेली साहेब। हे मी जवळून त्यांना बघितलेलं आहे। आणि म्हणून अशी व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर संजू परब साहेब, निश्चित आपल्याला फायदा होणार हे मनामध्ये शंका बाळगायचं कारणच नाही। आणि फक्त तेली साहेबांना आम्ही सांगितलं की आता खारेपाटणपासून, माझ्या मतदारसंघापासून सगळीकडे आम्हाला तुमची गरज आहे। आणि शिंदे साहेब तुम्हाला एक मानाचं पद देणारच आहेत। केसरकर साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्हाला तेली साहेबांची किती गरज आहे। येणाऱ्या निवडणुका या किती महत्त्वाच्या आहेत, आपल्यासाठी सर्वात मोठी टेस्ट आहे, लक्षात ठेवा। तेली साहेबांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांचं सगळं प्रशासनाचं नॉलेज, त्यांचं राजकीय नॉलेज हे आपल्याला या निवडणुकीत वापरून घ्यायचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।